Good afternoon, all of you. Today we are going to talk about the theories of reaction rate. So there is a two theories in your syllabus, that is collision theory and activated complex theories. Okay. या दोन theories तुमच्या सिलेबसला आहे. Activated complex theoryलाच आपण ट्रान्झिशन स्टेट theory म्हणतोय आणि त्यालाच आपण theory of absolute reaction rate. सो हे दोन तीन नावं त्या थेअरीलाच आहे. ओके. कोलिजन थेअरी ही कोलिजन थेअरीच असते. त्याला काही दुसरं नाव नाहीये. सो दिस टू थेअरीज आर इन्क्लूड इन युअर सिलेबस. हे दोन थेअरीज तुमच्या सिलेबस मध्ये आहे. ओके. लास्ट लेक्चर्सला आपण इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन रेट ऑफ रिएक्शन्स बघितले. ते तीन फॅक्टर्स आपण बघितले. टेम्परेचर कोइफिशियंट हा इफेक्ट करतोय तुमच्या रेट ऑफ रिएक्शन वरती. त्यानंतर अरेनियस इक्वेशन्स, वेगवेगळे अरेनियस इक्वेशन्स आपण अरेंज केले आणि त्याचा काय इफेक्ट होतोय त्याचा एक छोटासा ग्राफ आपण काढलेला होता. जसे की आता जस्ट अ मिनिट. ओके. Energy of activations, this is the third factors. This is the graph which we will plot, and on the basis of that we discuss the effect of temperature. This is the plot which will be discussed. This is the Arrhenius equations, and this Arrhenius equations we can rearrange in the form of these equations like this. This is log of K equals to log of A minus TA upon RT. So this is the equations which will be and we plot the graph against these equations. So log of K versus 1 upon T, and it will comes that straight line, but it is the negative slope is there. So on the basis of this plot, we can find out the rate of reactions, and we again the rearrange equations of these Arrhenius equations. On the basis of this also we can find out this last equation, this one, it is we can find out the energy of activations. Okay. So this is the one factors which will be used to Arrhenius equations. These Arrhenius equations which will be used to discuss the effect of temperatures, okay, on rate of reaction. And the temperature coefficients, this is the two temperatures which will be if increases. आपल्याला असं माहित आहे की टेम्परेचर इन्क्रीज केलं तर रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीज होतंय, पण टेम्परेचर कोएफिशियंट्स वर काय इफेक्ट होतो? तर टेम्परेचर कोएफिशियंटची डेफिनेशनच अशी आहे की की दोन टेम्परेचर आहे, म्हणजे तुमचे रेशिओज आहे. कशाचं? तर रेट कॉन्स्टंट आहे, व्हेलॉसिटी कॉन्स्टंट हा आणि हा याचा रेशिओ. तर त्याचं सेपरेशन करताना 10 डिग्रीनी एक टेम्परेचर किंवा एक रेशिओ इन्क्रीज आहे. सो आपण इथे लिहितो की KT + 10 डिवायडेड बाय KT. So this is the ratios of two velocity or rate constant of reactions at two different temperature which is separated by the 10 degree centigrade. आणि आपल्याला हेही माहित आहे की 10 डिग्रीने इन्क्रीज केलं तर रेट ऑफ रिएक्शन्स हा डबल किंवा ट्रिपल होतो. सो टेम्परेचर कोइफिशियंट म्हणून काय होते की टेम्परेचर कोइफिशियंट डिक्रीज होतोय विथ इन्क्रीजिंग टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर वाढवलं तर हा जो रेशिओ आहे ज्याला आपण टेम्परेचर कोइफिशियंट म्हणतोय तो डिक्रीज होतोय. अशा पद्धतीने आपण हे टेम्परेचर इफेक्ट बघितले तीन, ज्या रेट ऑफ रिएक्शन्स वर काय इफेक्ट होतो. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन्स आपण बघितले की एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन, स्लो रिएक्शन्स हॅव्हिंग अ हाय एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. रिएक्शन हा एक्झाम्पल्स पण आपण बघितले की रिएक्शन्स जर हा एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन हा जर जास्त असेल तर रिएक्शन स्लो होते. ओके. आणि रिएक्शन स्लो असेल तर एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन हाय असते. फास्ट रिएक्शन होते म्हणजे एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन कमी असते. सो इन दिस वे वी डिस्कस द इफेक्ट ऑफ टेम्परेचर on the rate of reactions. Today we are going to discuss the theories of rate of reactions. And theories of rate of reactions, it is collision theory and activated complex theory. So this collision theory, this is the theory which is also, it is based on the kinetic theory of gases. And according to this theory, to which the molecules of gas are continuously moving. म्हणजे जसं कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस जो आहे
त्या कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस सारखंच ही कोलिजन थिअरी आहे, की त्याच तो कायनेटिक थिअरीचा जो पॉस्च्युलेट्स आहे, की गॅस मॉलिक्युल्स असतील तर ते काय होतात, मूव्ह होतात, इकडून तिकडे मूव्ह होतात वेसल्समध्ये आणि मूव्ह होत असताना एकमेकांवरती ते कोलाइड्स होतात. सो दिस मूव्हिंग पार्टिकल्स ऑर मूव्हिंग रिएक्टिंग सबस्टन्सेस आर कोलाइडिंग विथ ईच अदर अँड बट द कोलिजन इज नॉट सफिशियंट कॉज फॉर द रिएक्शन्स. म्हणजे प्रत्येक मॉलिक्युल्स हा कोलिजन्स होतो एकमेकांवरती, पण प्रत्येकच कोलिजन हे इनफ नसते, त्यांच्याकडे सफिशियंट अमाऊंट ऑफ एनर्जी नसते की ती रिएक्शन्स मध्ये कन्वर्ट होईल. सम ऑफ द कोलिजन्स विल बी फ्रुटफुल. काहीच कोलिजन हे इफेक्टिव्ह असतात, ते त्याचं ओरिएंटेशन्स आणि ते परफेक्टली कोलिजन्स होतात आणि म्हणून त्याला आपण इफेक्टिव्ह कोलिजन्स म्हणतोय. अँड रेस्ट ऑफ द कोलिजन्स इट इज अनइफेक्टिव्ह कोलिजन्स. मग रिएक्शन्स कशामध्ये घडते, तर इफेक्टिव्ह कोलिजन्स मध्ये घडते. आणि म्हणून आपण असं म्हणतोय की बिकॉज इफ द कोलिजन इज द कॉज फॉर द रिएक्शन, देन द रेट ऑफ रिएक्शन शुड बी इक्वल टू द रेट ऑफ कोलिजन्स. जर सगळेच कोलिजन्स हे रिएक्शन्स किंवा प्रॉडक्टमध्ये जर रिएक्शन्स होऊन प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट झाले असते रिएक्टंट, तर रेट ऑफ रिएक्शन्स हा इक्वल असतात. कशाच्या? तर रेट ऑफ कोलिजन्स सारखा. ते जेवढे कोलिजन्स आले तेवढाच रेट ऑफ रिएक्शन्स असतात. पण तसं होत नाही. का होत नाही? तर आपण म्हणतो की इफेक्टिव्ह कोलिजन आणि इनइफेक्टिव्ह कोलिजन्स. सो दोज कोलिजन्स आर इफेक्टिव्ह, perfectly collides to the other reactant molecule, then and only then they have the sufficient amount of energy and proper orientations of the reactant molecules to the collides with the other reactant molecules, then it converted into the product, and such a collisions it is called as the effective collisions. अशा कोलिजन्सला आपण काय म्हणतोय? इफेक्टिव्ह कोलिजन्स म्हणतोय. आणि म्हणून आपण काय म्हणतोय की रेट ऑफ रिएक्शन्स हा इक्वल नाहीये कशाशी, तर रेट ऑफ कोलिजन्सशी. So it means that however it is found that the number of collisions colliding exceeding the number of molecule undergoing change. म्हणून आपल्याला असं दिसतंय की कोलिजन जास्त होतात, पण मॉलिक्युल्स हे प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होणं किंवा रिएक्शन्स होणं ते जे आहे ते कमी दिसतंय. ओके. सो दिस इज द लॉजिक विच इज बिहाइंड द कोलिजन थेअरी. कोलिजन थेअरीच्या पाठीमागचे हे लॉजिक आहे, हे पहिल्यांदा आपण समजून घ्यायला पाहिजे. की सगळेचे सगळे कोलिजन हे कुठून आलंय, तर कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसचं पॉस्च्युलेट्स असं आहे की जेवढे रिएक्टंट मॉलिक्युल्स आहेत जे गॅसियस फॉर्म मध्ये आहे, कारण ही थिअरी वर्क होते फक्त गॅसियस फेज मध्ये किंवा गॅसियस मॉलिक्युलसाठी, त्यामुळे आपण गॅस मॉलिक्युलच्या बाबतीत बोलतोय. सो इट कंटिन्युअसली मुव्हिंग इन टू द वेसल्स. तर जर ते गॅस मॉलिक्युल्स जर तिथे फिरत असतील, त्याला आपण रिएक्टंट मॉलिक्युल्स म्हणतोय, तर ते कोलाइड्स होतात. तर सगळेचे सगळे जे मॉलिक्युल्स कोलाइड्स होतात ते सगळेचे सगळे कन्व्हर्ट होत नाही प्रॉडक्टमध्ये. त्याचं कारण असं आहे, की तिथे 2 टाइपचे कोलिजन्स होतात. एक म्हणजे इफेक्टिव्ह कोलिजन्स आणि दुसरं म्हणजे इनइफेक्टिव्ह कोलिजन्स. इफेक्टिव्ह कोलिजन्स म्हणजे जे कोलिजन्स, असे कोलिजन्स की जे प्रॉपर ओरिएंटेशन्स नी कोलाइड्स होतात दुसऱ्या मॉलिक्युल्स वरती आणि त्याच्यामुळे सफिशियंट अमाउंट ऑफ एनर्जी त्यांच्याकडे असते आणि तेच मॉलिक्युल्स ते होतात प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट होतात. अशा कोलिजन्सला आपण इफेक्टिव्ह कोलिजन्स म्हणतो. आणि दोज कोलिजन्स व्हिच collides to each other, but they have not proper orientations and they have not a sufficient amount of energy to convert into the product. Such a collisions it is called as the ineffective collisions. ओके. आणि म्हणून आपण असं म्हणतोय की सगळेचे सगळे जे मॉलिक्युल्स आहेत हे कोलिजन्स होऊन रिएक्शन मध्ये किंवा भाग घेत नाही किंवा प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होत नाही. आणि याचाच अर्थ असा होतो की म्हणून रेट ऑफ रिएक्शन्स किंवा रेट ऑफ कोलिजन्स हे सारखं नसते, हे वेगवेगळं असते. ओके. आणि म्हणून आपल्याला जे नंबर ऑफ कोलिजन्स आहेत ते जास्त दिसतात आणि नंबर ऑफ मॉलिक्युल विच अंडरगोइंग टू इंटू द रिएक्शन्स दॅट इज converted into the product, that is less. Okay. And the collision theory which is also used to predict the rate of chemical reactions and particularly for the gaseous molecules only, right? So this collision theory is based on the assumptions that of the reactions to occur in it is very necessary for the reacting species and it comes to close and are collides to each other. Okay. आपण हे आधीच म्हटलंय की कोलिजन थिअरी ही गॅसियसच्या मॉलिक्युल्सच्या बाबतीत आपण बोलतोय, कारण बिकॉज द कोलिजन थिअरी इट ओनली वर्क्स ऑन अ gaseous molecules. Okay, particularly it is a gaseous molecules. So on the basis of this theory we can predict the rate of reactions. Chemical reactions चा रेट आपण प्रेडिक्ट करू शकतो या theory वरून.
सो असं अझम्पशन आहे की रिएक्शन्स तेव्हा होऊ शकते की जेव्हा दोन ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स हे एकत्र येतात आणि ते कोलाइड्स होतात. त्यामुळे त्यांच्याकडे एक अमाउंट, एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलवर जर स्ट्राइक होत असेल, कोलाइड होत असेल, तर तो त्याला काय करतोय, एनर्जी सप्लाय करतोय. म्हणजे सम अमाउंट ऑफ एनर्जी ही इन्क्रीज होते. सो जेव्हा त्याच्याकडे सफिशियंट अमाउंट ऑफ एनर्जी असेल, त्यावेळेस तो काय होतोय, प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट होतोय. सो दिस इज द बेसिक आयडिया अबाउट द कोलिजन थिअरी. हा इंट्रोडक्टरी पार्ट आहे कोलिजन थिअरीचा. बट काही कंडिशन्स असतात कोलिजन थिअरीमध्ये, की ज्या कंडिशन्स फुलफिल केल्या, की तुमचा रिएक्टंट मॉलिक्यूल हा प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट होतोय. सो दॅट टाइम दिस थिअरी इज व्हेरी वर्क्स व्हेरी वेल, राइट? सो फर्स्ट कंडिशन्स काय आहे, तर फॉर द रिएक्शन टेक्स प्लेस. रिएक्शन केव्हा होते? जेव्हा दोन रिएक्टंट मॉलिक्युल्स मध्ये काय होतंय, कोलिजन्स होतंय, त्यावेळेस रिएक्शन्स होते. ही पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन्स काय आहे, तर ऑल कोलिजन्स डू नॉट लीड टू द प्रॉडक्ट फॉर्मेशन. जसं मी आत्ताच म्हटलंय तुम्हाला, की सगळेच्या सगळे कोलिजन झालेले जे मॉलिक्युल्स आहे, हे प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट होत नाही. त्याचं कारण असं आहे, की ते त्यांच्याकडे सफिशियंट अमाउंट ऑफ एनर्जी नसते आणि प्रॉपर ओरिएंटेशन्स नसते. So if they does not have a perfect collision, so those molecule does not convert to the product. So this is the second main conditions of the collision theory. थर्ड कंडिशन्स आहे की द मॉलिक्यूल मस्ट कोलाइड्स विथ सफिशियंट कायनेटिक एनर्जी. म्हणजे कोलिजन्स ही कसं व्हायला पाहिजे, तर सफिशियंट कायनेटिक एनर्जी त्याच्याकडे असायला पाहिजे आणि तेव्हा तो कोलाइड झाला तरच तो काय होऊ शकतो, कन्व्हर्ट होऊ शकतो. सो दॅट कोलाइडिंग मॉलिक्युल्स मस्ट पोजेस सफिशियंट कायनेटिक एनर्जी टू कॉज द रिएक्शन्स ऑर क्रॉस द एनर्जी बॅरियर. रिएक्शन्स होते म्हणजेच नेमकं काय, तर एनर्जी बॅरियर जो आहे, जसं आपण एक ऍक्टिव्हेशन्स ऑफ एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन्स मध्ये बघितलंय, की तो जो बॅरियर असतो, त्या बॅरियरला आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन्स म्हणतोय. आणि ते क्रॉस करण्याची जी एनर्जी असेल, कायनेटिक एनर्जी, ती जर मॉलिक्युल्स कडे असेल, तर तेव्हाच ही रिएक्शन पॉसिबल आहे. So this is the conditions of a collisions. And the next one, the molecules must collide with the correct orientations with the energy, enough energy to the causing the bond breaking and bond formations. म्हणजे जर बॉन्ड तोडायचा असेल किंवा बॉन्ड तयार करायचा असेल, बॉन्ड ब्रेकिंग अँड बॉन्ड फॉर्मेशन्स, तेव्हा त्याच्याकडे काय असायला पाहिजे, प्रॉपर ओरिएंटेशननी तो कोलाइड्स व्हायला पाहिजे आणि इनफ अमाउंट ऑफ कायनेटिक एनर्जी त्या मॉलिक्युल्स कडे किंवा रिएक्टंट मॉलिक्युल कडे असायला पाहिजे. तेव्हा आणि तेव्हाच काय होऊ शकते, की कोलिजन हे इफेक्टिव्ह होऊ शकते आणि म्हणून रिएक्शन्स ही पुढे फॉरवर्ड होऊ शकते. सो दिस इज द मेन कंडिशन्स फॉर द कोलिजन्स. कोलिजनची ही मेन कंडिशन्स. नाउ, so only the molecules colliding with the kinetic energy, sufficient kinetic energy, and which is greater than the energy of activations are able to cross the energy barrier. तेव्हा एनर्जी बॅरियर हे क्रॉस होऊ शकतं, जसं की मी इथे दाखवलेलं आहे. सो सी दिस फिगर. Here is the one gaseous molecules. This is the one. हा जो मॉलिक्युल्स तुम्हाला दिसतोय, हा एक मॉलिक्यूल आहे गॅसियस, तर हा दुसरा आहे. हे एकमेकांमध्ये कोलिजन झालेला आहे. आणि इथे काय झालंय, की एक वेळा जर अशी कंडिशन आहे, की एनर्जी ह्या गॅसियस मॉलिक्यूलची ही ग्रेटर आहे दॅन दॅट ऑफ द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन पेक्षा जर जास्त असेल, तर काय होते, the energy of the reactant molecule is less than that of the energy of activations, त्यावेळेस हे कोलिजन्स होत नाही. ओके. सो या फिगर मध्ये सुद्धा तुम्हाला दिसतंय, की दिस इज द एनर्जी and this is the reaction progress, right? So now this is your reactant molecules and this is your product molecules. So the energy of the reactant molecule is higher, but this collides with each other and the its sufficient amount of energy is greater than that of this one, and therefore it is the cross the energy barrier and converted into the product. So this reactant molecule is converted into the product only that time. This energy of activation, ही जी energy of activation आहे EA, हा
कमी असायला पाहिजे एनर्जी ऑफ दिस कायनेटिक एनर्जी ऑफ रिएक्टंट मॉलिक्युल्स अँड देन दॅट टाइम सो इट विल बी ओव्हरकम दिस बॅरियर. तेव्हा आणि तेव्हाच हा बॅरियर काय करू शकतो, तो ओव्हरकम करू शकतो आणि प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होऊ शकतो. सो सो द मॉलिक्युल्स दिस कोलायडिंग इज कायनेटिक एनर्जी लेस दॅन दॅट EA. जर ते एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन पेक्षा जर कमी असेल तर ते इट इज फेल्स टू क्रॉस द एनर्जी बॅरियर अँड देअरफॉर इट रिएक्शन डज नॉट हॅपन देअर, राईट? सो these collisions between them are unproductive and molecules simply bounce off. म्हणून आपण असं म्हणतो की सगळेचे सगळे कोलिजन्स हे प्रोडक्टिव्ह नसतात किंवा इफेक्टिव्ह नसतात. ओके. So these reacting molecules must collide with the proper orientations. म्हणजे those molecules which having the proper orientations, that molecules only having the capacity to convert into the product. So if the molecules are not in proper orientations, so they are not converted into the product. Okay. So because there is no proper orientations and the sufficient amount of kinetic energy, those reactant molecules it's not converted into the product. So the energy required for the effective collisions between the poorly oriented molecules is much more than the energy required for the proper orientations of the collisions. So जसं आपण म्हटलेलं आहे की इथं कोलिजन्स होते आणि ह्या फिगर मध्ये आपण सांगितलंय की हे काय असायला पाहिजे, तर ई ऑलवेज ग्रेटर दॅन EA, राईट? तेव्हा आणि तेव्हाच ही रिएक्शन होऊ शकते आणि प्रॉडक्ट मिळू शकतो अँड देन वी कॅन प्लॉट द ग्राफ लाईक दिस. बट इन केस ऑफ हे झालं इफेक्टिव्ह कोलिजन्स, पण इनइफेक्टिव्ह कोलिजन्स म्हणजे काय, तर एनर्जी ऑफ दिस रिएक्टंट मॉलिक्युल इज लेस दॅन दॅट ऑफ द एनर्जी ऑफ दिस एनर्जी ऍक्टिव्हेशन दिस बॅरियर. त्यावेळेस हे इनइफेक्टिव्ह कोलिजन आहे, प्रॉपर ओरिएंटेशन आहे, सफिशियंट कायनेटिक एनर्जी नाही आहे, त्यामुळे ह्या प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होत नाही. ओके. सो this is the collision theory which reactions happen when the particles collides with the sufficient amount of kinetic energy. So it's more frequent and higher energy collisions increase the rate of reactions. आणि हे जर जास्त असेल तर ते रेट ऑफ रिएक्शन्स इन्क्रीज करते असं आपण म्हणतोय. आता जेव्हा कोलिजन्स होते आणि ही जेव्हा रिएक्शन्स होते त्यावेळेस एक्झॅक्टली काय होते कोलिजन्स थेअरीमध्ये, तर पार्टिकल्स जेव्हा कोलाइड्स होतात मोर फ्रिक्वेंटली, जास्तीत जास्त पार्टिकल्स जर इझिली कोलाइड्स होत असेल तर त्यावेळेस इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन्स. रेट ऑफ रिएक्शन हा इन्क्रीज होतो. ओके. सेकंड, पार्टिकल्स हॅव्हिंग द मोर एनर्जी, जेव्हा एखाद्या पार्टिकल्स कडे जास्तीत जास्त एनर्जी असते तेव्हा सुद्धा रेट ऑफ रिएक्शन्स काय होतोय, इन्क्रीज होतोय. रेट ऑफ रिएक्शन्स काय होतंय, इन्क्रीज होतंय. सी सो द रेट ऑफ रिएक्शन्स इन्क्रीज. आता तुम्हाला लक्षात येईल की रेट ऑफ रिएक्शन्स इन्क्रीज केव्हा होते, जेव्हा जास्तीत जास्त कोलिजन्स होते इझिली तेव्हा रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीज होते. सेकंड, पार्टिकल्स जेव्हा जास्तीत जास्त पार्टिकल्स हे कोलाइड्स होऊन जास्तीत जास्त अमाऊंट ऑफ एनर्जी त्याच्याकडे असेल कायनेटिक एनर्जी, तर तेव्हा रेट ऑफ रिएक्शन्स इन्क्रीज होतोय. अँड अ हायर टेम्परेचर, एखाद्या हायर टेम्परेचरला सुद्धा पार्टिकल्स कडे हायर एनर्जी असते तेव्हा सुद्धा if the temperature increases the energy will be increases and that time so the rate of reactions will be increases because the energy is needed to break the bond and formations of the bond will be sufficient and then that time in rate of reaction increases. म्हणजे टेम्परेचर इन्क्रीज केलं तर रेट ऑफ रिएक्शन सुद्धा इन्क्रीज होते. हायर ऍक्टिव्हेशन एनर्जी स्लो डाऊन द रिएक्शन्स. म्हणजेच काय होईल की जर एखाद्या रिएक्शन्स मध्ये जर त्याचा एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन म्हणजे EA हा जर हायर असेल तर एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन जर हायर असेल EA तर रेट ऑफ रिएक्शन डिक्रीज होतोय. म्हणजेच काय, स्लो डाऊन द रिएक्शन्स. रिएक्शन्स ही स्लो डाऊन होते. ह्या एकाच ठिकाणी फक्त काय होते, तुमचं रेट ऑफ रिएक्शन डिक्रीज होते म्हणजे रिएक्शन स्लो होते. हायर पार्टिकल्स कॉन्सन्ट्रेशन जरी असेल म्हणजे जास्तीत जास्त पार्टिकल्स असेल, 2 पार्टिकल्स असेल, 4 पार्टिकल्स असेल, 6 पार्टिकल्स असतील, तर रेट ऑफ रिएक्शन कुणाचा जास्त असेल, जिथे 6 पार्टिकल्स आहे. सो मोर द रिएक्टंट मॉलिक्युल्स, मोर द collisions and more the rate of reactions. Okay, so this is the fundamental things which will be we understand where the increases the rate of reactions. आता रेट ऑफ रिएक्शन या सगळ्यांमध्ये इन्क्रीज होते. पार्टिकल्स असेल, इझिली कोलिजन्स होत असेल, जास्तीत जास्त एनर्जी असेल आणि कॉन्सन्ट्रेशन पार्टिकलचे जास्त असेल तर रेट ऑफ रिएक्शन हा इन्क्रीज होतोय. म्हणून आपण काय म्हणतोय की
रेट ऑफ रिएक्शन ही इन्क्रीज होते आणि म्हणून हे पार्टिकल्स हे पॉझिटिव्ह आहे. ओनली द फॅक्टर दॅट इज द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन इज हायर, दॅट टाइम द रिएक्शन गोज स्लो डाऊन, तेव्हाच रिएक्शन ही काय होते, स्लो होते. सो दिस इज द सिम्पल कोलिजन मॉडेल्स. सो बिफोर कोलिजन्स व्हायच्या आधी तुम्हाला मॉलिक्युल्स असे दिसतात. एकदा कोलिजन झालं की हे दोघांचा प्रॉडक्ट तयार होते आणि हा निघून जातो. सो दिस इज द मॉडेल ऑफ युअर कोलिजन थेरी. इथे तुम्ही बघा की ए प्लस बी एक्स आणि ए नी जर याच्यावर कोलिजन्स केलं, मग आता मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की प्रॉपर ओरिएंटेशननी कोलिजन्स व्हायला पाहिजे. ए नी जर बी वर कोलिजन्स गेलं तर तुम्हाला ए एक्स तयार होत नाही, म्हणून हे इनइफेक्टिव्ह कोलिजन्स आहे, कारण याचं प्रॉपर ओरिएंटेशन्स नाहीये. प्रॉपर ओरिएंटेशन्स काय, तर ए इज कोलाइड्स ऑन द बी. So this is the proper orientations, and then and only then it is a formations of, if it is a effective collisions, and then it form a product that is a AX, right? So आता तुमच्या लक्षात येईल की प्रॉपर ओरिएंटेशन म्हणजे एक्झॅक्टली काय आहे. दिस इज युअर इफेक्टिव्ह कोलिजन्स, दिस इज युअर इनइफेक्टिव्ह कोलिजन्स. सो इथे प्रॉपर ओरिएंटेशन नाहीये, इथे प्रॉपर ओरिएंटेशन आहे, म्हणून हे इफेक्टिव्ह कोलिजन आहे आणि म्हणून ही रिएक्शन होते आणि तुमचा प्रॉडक्ट तयार होतो. ओके. सो इन दिस वे इथे पण तुम्हाला दिसतंय हे छोटा मॉलिक्युल्स आणि मोठा मॉलिक्युल्स हे दोन एकत्र येतात. हे उलट झालं असतं तर ही रिएक्शन झाली नसती. ओके, म्हणजे this is the proper orientations of a collisions, and then and only then your molecules is converted into the product. Here is the reactant molecule, here is your product molecules, and the energy of activation this barrier. So these reactant molecules have the capacity or the sufficient amount of energy to cross this barrier, and then it's converted into the product. So this is the proper orientations and the sufficient amount of energy. This is the backbone of your collisions theory. Collisions theory चा हा जो कायनेटिक थेरी ऑफ गॅसेसचा जो हे आहे, तर तो छान काय म्हणतात त्याला, बॅकबोन आहे, त्याच्यावरच ते काय आहे, डिपेंड आहे. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द कोलिजन्स थेरी. कोलिजन्स थेरी ह्या अशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल, डिफाईन करता येईल किंवा आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन देता येईल. पण again it is observed that the collisions are not effective in the productive chemical change. It means only some of the collisions leads to the reactions. So to account for this fact, Arrhenius suggested that before a molecular collisions can result into the product, that colliding molecule must be activated by absorption of certain amount of energy. जे की मी तुम्हाला म्हटलेलं आहे की इफेक्टिव्ह कोलिजन असेल तर अरेनियसच्या म्हणण्यानुसार त्याच्याकडे जास्तीत जास्त तो मॉलिक्यूल ऍक्टिव्हेट होतो आणि त्याच्याकडे सफिशियंट अमाऊंट ऑफ एनर्जी असते आणि म्हणून तो काय होतोय, त्यालाच आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन म्हणतोय आणि म्हणून तो काय करतोय, एनर्जी बॅरियर क्रॉस करतोय आणि प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होतोय. सो दिस इज ऑल अबाउट दी एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन आणि युअर कोलिजन्स थेरी विल बी हॅपन्स. आणि त्या ठिकाणी आपण एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनची डेफिनेशन देऊ शकतोय. अँड द मॅग्निट्यूड ऑफ एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशनचा मॅग्निट्यूड हा कशावर डिपेंड असतो, तर नेचर ऑफ रिएक्टन्स. हायर द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन अँड reactions will be slow, and lower the energy of activations, reactions will be faster. Okay, so now according to the kinetic theory of gases, these fractions of molecules having the energy of activations. आता हा जो फ्रॅक्शन्स ऑफ मॉलिक्युल्स आहे आणि एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन्स आहे, इट्स पर्टिक्युलरली व्हॅल्यू फॉर ई. सो दिस the equations that is F is equals to e raised to power minus EART. Actually these postulates which will be considered, आता हा जो postulates consider करतोय आपण kinetic theory of gases चा, actually कसं आहे की तुमचा रिएक्टंट आहे A plus B plus C. ओके, and sorry, A plus B is converted into the C plus D. Okay, so this is the reactant molecules, and it gives the expression that is a K is equals to Z into F, Z into F. आता हे K म्हणजे काय आहे, तर K हा रेट ऑफ रिएक्शन्स असणार आहे, राईट. अँड Z म्हणजे काय, तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर सेंटीमीटर, नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर सेंटीमीटर विच इज कोलाइड्स टू इच अदर. म्हणजे इफेक्टिव्ह कोलिजन्स ज्याला म्हणतोय आपण, ते Z ने जर डिनोट केलंय. आणि F is the fractions of molecules which possesses the sufficient amount of energy to react. हे नंबर ऑफ कोलिजन्स आणि हे जे आहे इफेक्टिव्ह कोलिजन्स, जे एनर्जी ज्याच्याकडे जास्तीत आहे आणि तो कन्वर्ट होऊ शकतो रिएक्शन्स मध्ये. सो दिस इज द
सिंपल इक्वेशन्स फॉर दिस कोलिजन्सचं हे सिंपल इक्वेशन्स आहे, ज्याला आपण एफ इज इक्वल्स टू ई रेस टू पॉवर मायनस ई ए आर टी. आता हे जर एफ ची व्हॅल्यू यामध्ये टाकलं तर हे इक्वेशन्स कसं होईल, दिस इक्वेशन बिकम्स के इज इक्वल्स टू झेड इंटू ई रेस टू पॉवर मायनस आर टी. Okay, upon RT. So this collision theory rates predict the value of rate of constant and correct for the simple and small molecules for the many reactions. So that predict the experimental values of the rate constant differ widely. Hence the collision theory cannot be applied to all the molecules. सगळ्याच्या सगळ्या मॉलिक्युल्सला हे अप्लाय करता येत नाही. त्याचं कारण काय आहे तर तुम्हाला प्रेडिक्ट करता येते एक्सपेरिमेंटली दोज रेट ऑफ रिएक्शन्स की ज्यामध्ये स्मॉल आणि सिंपल मॉलिक्युल्स असतील. त्यासाठीच ते करेक्टली काय करता येते, आपल्याला रेट ऑफ रिएक्शन्स फाइंड आउट करता येते आणि बाकीच्यांसाठी आपल्याला तेवढं ते फाइंड आउट करता येत नाही. सो दिस इज द लिमिटेशन्स ऑफ युअर कोलिजन्स थेरी. सो नाव आता ही कोलिजन्स थेरी फेल का होते, काय त्याचे रिझन्स काय आहे, तर दिस कॉजेस ऑफ द कोलिजन थेरी फेलियर ऑफ द कोलिजन्स थेरी. काय कॉजेस आहे तर दोन कॉज आहे की एक म्हणजे काय की सिंपल मॉलिक्युल्स, द कोलिजन्स थेरी गिव्स द करेक्ट व्हॅल्यू फॉर द रेट कॉन्स्टंट and this collisions theory consider only the translational kinetic energy, but in a complex molecule possesses vibrational and rotational energy in addition to the translational energy. हा एक फॅक्टर आहे की कोलिजन थेरी काय आहे, फक्त सिंपल मॉलिक्युल साठीच आपण अप्लाय करतोय. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की करेक्ट रेट ऑफ कॉन्स्टंट आपल्याला सिंपल मॉलिक्युलचं किंवा स्मॉल मॉलिक्युलचं काढता येते आणि त्यामुळे प्रश्न असा असतोय की जी ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी आहे हीच फक्त कन्सिडर केल्या जाते. पण कॉम्प्लेक्स जर मॉलिक्युल असेल, मॉलिक्युल मोठा असेल आणि कॉम्प्लेक्स असेल तर तिथे व्हायब्रेशनल आणि रोटेशनल ह्या दोन एनर्जीज असतात तुमच्या ऍडिशनल ट्रान्सनल एनर्जी मध्ये. आणि त्यावेळेस तुमची जर कोलिजन्स थेरी रेट कॉन्स्टंट किंवा जे काही फाइंड आउट करायचं आहे त्यासाठी ती फेल्स ठरते. सो दिस इज द वन ऑफ द कॉज ऑर लिमिटेशन्स ऑफ युअर कोलिजन थेरी विच विल बी फेल्युअर. ओके. सेकंड आहे द प्रॉपर ऍक्टिव्हेशन एनर्जी बाय द कोलिजिंग मॉलिक्युल्स इज नॉट द ओनली प्री रिक्विसाइट फॉर द रिएक्शन्स टू ऑकर. मी आत्ताच तुम्हाला सांगितले की प्रॉपर ऍक्टिव्हेशन एनर्जी म्हणजे तुम्हाला कायनेटिक एनर्जी ही सफिशियंट तर लागतेच, पण प्रॉपर ऍक्टिव्हेशन एनर्जी म्हणजे प्रॉपर ओरिएंटेशन, तुम्हाला प्रॉपर कायनेटिक एनर्जी अँड प्रॉपर ओरिएंटेशन या दोन गोष्टी असल्याशिवाय तुमचं कोलिजन हे इफेक्टिव्ह होत नाही आणि म्हणून ही रिएक्शन ही जी थेरी आहे त्यावेळेस ती फेल्स ठरते जर प्रॉपर ओरिएंटेशन नसेल. सो दिस एनर्जी बाय द कोलायडिंग मॉलिक्यूल इज नॉट the only prerequisite for the reactions to occur, and therefore the effective collisions suitable orientations of the colliding molecules is also essential for the reactions to be occur. So these are the two factors. एक तर तुमचा कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स मध्ये ऍडिशनल व्हायब्रेशनल रोटेशनल एनर्जी असते, त्यामुळे तुमची ही जी थेरी आहे ही फक्त कुठे वर्क्स होते, ओनली फॉर द सिंपल अँड स्मॉल मॉलिक्युल्स. सो इट कॅन बी predict the values of rate velocity constant for those molecules or the reactions only. It not able to find out the rate constant for the this complex molecules which having the possesses the vibrational or rotational energy. And the second factor that is it is activation energy, the proper activation energy and the proper orientations. It is the reactions which occurs only, or your collision theory works only that collisions only. Okay. So improper orientations किंवा improper collisions असतील म्हणजेच इफेक्टिव्ह कोलिजन साठी ही वर्क करते, इनइफेक्टिव्ह कोलिजन साठी ही थेरी वर्क करत नाही. सो दिस इज द कॉजेस ऑर फेल्युअर्स ऑफ द कोलिजन थेरी. आता याच्यामध्ये काहीतरी मॉडिफिकेशन त्याने केलंय आणि ते म्हटलंय की मॉडिफिकेशन ऑफ इक्वेशन्स फॉर द कोलिजन थेरी. या इक्वेशन्स मध्ये सो दिस इक्वेशन्स फॉर द कोलिजन थेरी इज मॉडिफाइड बाय इंट्रोड्युसिंग द प्रोबॅबिलिटी फॅक्टर्स and there is called the steric factors and which is denoted by the P, and which is the equation becomes K is equals to P into Z into e raised to power minus EA. So P is the probability factors and it is of collisions with the effective orientations. So all the collisions between this the activated molecules do not results into the reactions, but only those collisions between the activated molecules which results into the reactions which having the collisions with the proper orientations. हे थोडंसं मॉडिफिकेशन केलं त्याने आणि या इक्वेशन्स मध्ये, पण त्यांनी फार इफेक्ट होत नाहीये.
तुम्हाला प्रॉपर ओरिएंटेशन असेल आणि तेव्हाच ते हे होऊ शकतं आणि म्हणून तिथे काय केलंय त्यांनी प्रोबॅबिलिटी फ्रॅक्शन्स विथ प्रॉपर ओरिएंटेशन हा फॅक्टर्स पी म्हणून ऍड केलाय अँड युअर इक्वेशन बिकम्स लाईक दिस. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द कोलिजन्स थेअरी. कोलिजन्स थेअरी ही अशा पद्धतीने आपल्याला हे करता येते. सेकंड थेअरी आहे, 1 मिनिट राहिलाय, सगळ्यांनी जॉईन व्हायचं परत. ओके. Second theory, that is the activated complex theory, or also it is called as the transition